सुरुवात झालेली आहे टोल विरोधी. त्यावेळी पहिल्यांदा जर टार्गेट कुठले टोल नाके केले असतील तर ते नवी मुंबईतले असतील, मग ऐरोली असेल किंवा वाशीचा टोल नाका असेल. आणि त्याचाच एक भाग पाहता आज एक मोठं आंदोलन जे आहे ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण्यात येत आहे. शिवाय राज ठाकरे देखील या इथूनच त्या सगळ्या आंदोलनाची सुरुवात करणार आहेत. साधारण 9 नंतर जे आहे इथे सगळे कार्यकर्ते जे आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ते जमायला सुरुवात होणार आहे. राज ठाकरे देखील साधारण 10 सुमारास आसपास जे आहेत ते इथे येणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच पोलिसांनी देखील खबरदारीचा उपाय घेतलेला आहे, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये. जे संपूर्ण मनसेच्या रॅलीला फॉलो करतायत, देवेंद्र तुम्ही वाशीला आहात, या सगळ्या गोष्टीचे अपडेट आपण झी 24 तासच्या प्रेक्षकांना सगळ्यात अगोदर पोहोचवणार आहोत आणि यासाठी आपण बांधील आहोत. तुर्तास धन्यवाद देवेंद्र, धन्यवाद दिनेश, आपले दोन्ही प्रतिनिधी आपल्या सोबत होते. पण सगळ्यात मोठी बातमी, महत्वाची बातमी या क्षणाची येते आपल्यापर्यंत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रास्ता रोकोचा पहिला दणका मुंबई पुणे एक्सप्रेस वे ला बसलाय. लोणावळा जवळ खंडा बोर घाटात आज सकाळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गाड्यांची हवा सोडली. मुंबईहून पुण्याला जाणाऱ्या लेनवर हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे वाहतूक आता तासभर ठप्प झाली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, 9 हे आंदोलन सुरू होणार होतं, मात्र रणनीती आता बदललेली आहे आणि आता हवा सोडण्याची रणनीती आखून आंदोलनात हवा भरण्याची दिशा निर्माण झाली. आमचे प्रतिनिधी विशाल पाडाळे आपल्या सोबत आहेत. विशाल, मनसेतल्या आंदोलनातला पहिला दणका सुरू झाला आहे, बोरघाटात वाहनांची हवा सोडण्यात आली आहे, नेमकी परिस्थिती काय उद्भवली आहे? बरोबर आहे ऋषी, आज पहाटे 4:30 सुमारास येथील काही मनसे कार्यकर्त्यांनी मुंबई पुणे द्रुतगती या मार्गावर खंडाळा घाटामध्ये मुंबईहून पुण्याकडे जाणाऱ्या लेनवरती अचानक हल्लाबोल करून काही मोठ्या गाड्यांची हवा सोडली व द्रुतगती मार्ग पूर्णपणे ठप्प करण्याचा प्रयत्न केला. आणि हवा सोडून झाल्यानंतर घोषणाबाजी करत त्याचप्रमाणे गाड्यांवरती मनसेचे झेंडे लावत कार्यकर्त्यांनी तिथून पोबारा केला असला तरी सुद्धा ट्रॅफिक मात्र त्यानंतर काही मिनिटांमध्ये 2-3 किलोमीटर पर्यंत लांब ठप्प झाल्याचे दिसून येत होतं ऋषी. नक्कीच सुरतास धन्यवाद या सगळ्या बातमीबद्दल. मात्र विशाल, हा मार्ग अतिशय महत्वाचा आहे, या मार्गावरच्या क्षणाक्षणाच्या अपडेटसाठी आम्ही तुमच्यापर्यंत येतच राहू. तुर्तास धन्यवाद विशाल या सगळ्या माहितीबद्दल. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.